मंगलम. जय जय राम कृष्ण हरी, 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 कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. श्रीभ्यो गुरुभ्यो नमः. समंजनं सामनीलादानं जगन्निहितानि मण्डलं मण्डलानां सर्वरुणसीमालाभिदलमुनिरेत्रं सचेतवासमिट्टलं चिन्तयामि. मनोजवं मारुतुल्यवेगमिन्द्रियं बुद्धिमान् साधारणमादरयुक्तं निर्मलं भूतं किरसादमामि. ब्रह्मानन्दा गुरुसाक्षात् भक्तवत्सला वीर विठ्ठला मुक्षप्राणा समस्त जय गुरु अनुग्रह देवसन्निधी संघाच्या मंगळूर पेठेचे सार गौडसार ब्रह्मवृंद आणि चातुर्मास समितीचे अनेक भक्त भाविक आभार वृद्ध स्त्री पुरुष सर्व हे जे सगळे सन्निधी ही प्रार्थनाची अवनत जे दुर्मुख नाम संवत्सराचे आषाढ मध्ये पंच 28 दिवसांचा परमपूज्य गोकर्ण मठाचे मठाधीश विद्याधिराज स्वामी जैसा चातुर्मास व्रत स्वीकारात जैसा व पर्वकाल आधी पूर्वांत मंगळूर कराने त्रिवटून जैसा विनंती केली आणि औन वर्षात हो जैसा चातुर्मासा व्रतस्के 50 वर्षात जैसा सुवर्ण महोत्सव मंगळूर हातून अवकाश म्हणून जैसा कळकळी विनंती केली स्वाम्याने मान्य करून घेऊन औन वर्षात जैसा चातुर्मास व्रत स्वीकार 8 दिवसात तुझे समिती जैसा तुमचे प्रार्थना कार्य आरंभ करतात निर्विघ्नपणाने हे कार्य सिद्ध जाऊ का आणि आज प्रारंभ झाले भाद्रपद शुद्ध 15 पर्यंत हे चातुर्मास व्रतांग आणि उन्हाची जैसा पूर्वांग जैसा सर्व तयार तुल्यसात आधी जैसा गणपती पूजन करून घेऊन ते मृत्तिका पूजन मृत्तिका आनयन तशी जे सांगा जैसा माता माध्यान कला जैसा परमपूज्य स्वामी आराध्य देव रामदेव विठ्ठला जैसा संपूर्ण संविधान द्वादश कलश अर्चन सानिध्य हवन तशी जैसा संध्याकाळी जैसा वेदव्यासा जैसा पूजन करून घेऊन व्रत स्वीकारा जैसा कार्यक्रम तदनंतर जैसा धर्मसभा सभा कार्यक्रम हे जैसा जैसा कार्यक्रम हो सूत्रप्रमाणे निर्विघ्नपणा वैभवान कार्यक्रम देवता अनुग्रह प्राप्त हो का स्वामी महाराजांचं प्रसन्न म्हणा जैसा ते व्रत स्वीकारा कार्यक्रम तसं वातावरण तुझ्या अनुग्रह जैसा निर्माण झाला प्रसन्न मनांचा व्रत स्वीकार पण जैसा भाद्रपद शुद्ध 15 पर्यंत जैसा कार्यक्रम सगळे व्रताचे आणि जे सांगा जैसा श्रावणात नागरपंचमी आणि जैसा कृष्णाष्टमी भाद्रपदान जैसा गणेश चतुर्थी अनंत चतुर्दशी असं जैसा पर्वण असे पंचपर्व म्हणतो नाही इव्हन जैसा सुसूत्र प्रमाणे निर्विघ्नपणे वैभवान का आणि हंगात जैसा पेंटेच्या गौड सारस्थ ब्रह्मवृंदात ज्या संकल्प केला की वैभवाय व्यवस्थित होगा वर्षास चातुर्मास व्रत स्वीकार कार्य के तन्मती जाऊ धार्मिक विधी विधान के बरे रीते जाऊ का संकल्प केला तांका सर्वांना जैसा खुशी जाऊ का आणि ते प्रांतान जैसा निर्य तांगन जैसा एक कंकणबद्ध जाऊ अगर जैसा परमपूज्य स्वामी प्रसन्न मनान जे कर करेल बघा तांका खंड खंडित मने वातावरण जाऊ का त्याप्रमाणे जैसा निश्चित कोरी दिला
युवक मंडल के आणि महिला मंडल के हांगा जैसा नित्य जैसा भजना कार्यक्रम के सुप्रभात आणि रात्री जैसा स्तोत्र पठन इत्यादि सर्व जैसा प्रति दिवस निर्विघ्नपणान वैभवान सर्वान जैसा खुशेन वैभवान हो कार्यक्रम चलवून देऊ का म्हणून जैसा सर्वान जैसा एक मनान हो कार्यक्रम करून बुद्धी शक्ती प्रेरणा देऊ का अवनो वर्षाचा सुवर्ण महोत्सव म्हणलं सुवर्ण अक्षरांबरोबर तस्तुर जैसा अनुग्रहण घडवून जाईल परमपूज्य स्वाम्यांक त्यांनी जैसा त्या हात विद्यार्थी जैसा सर्वत्र आरोग्य आणि त्यांना सर्व जैसा संकल्प सिद्ध जाव का आणि त्यांनी जैसा मुकावेल जैसा शिष्य स्वीकारात जैसा कार्यक्रम सुद्धा तो घडतस तो जैसा मिळेल देवता अनुग्रहण आणि जैसा पुराय 22 स्वामी अनुग्रहण आजपर्यंत 23 स्वामी दान कशी जैसा एक जगत जाहीर दान त्यांनी जैसा कीर्ती जैसा वृद्धी झाली असके तशी अनेक पर्यंत त्यांनी जैसा आशीर्वादान आम्ही जैसा गौड सारस्वत ब्रह्मवृंद आणि त्यांनी जैसा अभिमानी सर्व लोकांना जैसा उत्तरोत्तर अभिवृद्धी झाली असा आज दिवसां सुद्धा हांगा गोमांतक आसान महाराष्ट्र आसान आणि उत्तर कर्नाटक आणि केरळापर्यंत जैसा अनेक लोकांना जैसा आगमन जाऊ करता तन्मध्ये मी अनेक लोकांना जैसा येऊन स्वामी सेवा रामदेव वीर विठ्ठलाल सेवा आणि वीर विठ्ठल तुझेली सेवा आणि जैसा असं सर्व जैसा धार्मिक विधी विधान अनेक सगळे गावतुल्यान येऊन करतो सेवा सके सर्वांनी जैसा आईला समाधान जाऊ का मंगळूर हे मठांतून जैसा चातुर्मास विधान बरे रीते झाले आणि हांगा जैसा व्यवस्था जावं प्रत्येक कार्यक्रम जावं यथा सांग रीती जर झाला म्हणजे ही कीर्ती देवसन्निधी घेऊ का आणि हांगा जैसा सर्व जैसा कार्यकर्ता आणि पूजा चातुर्मास समितीच्या समस्त संत मंगल प्राप्त करून हांगा जैसा देवता जैसा शेव घडली विशेष आराधना पूजा भजन स्मरण हे घडत असला सर्व जैसा काही जैसा भजक महाजनाचे सर्व दुरित आपत्य ग्रहपीडा आधिकारिक आध्यात्मिक आणि दैविक आणि भौतिक तापत्रय बाधा इह जन्मांचे पूर्व जन्मांचे कर्म विपाक कसले महादोष दृढे हे पुण्यतम कार्यात सहभागीदान शेव करून परमपूज्य स्वामीला आशीर्वाद घेतला सर्वांनी जैसा पुनीत जाऊ का पावन जाऊ का आणि सर्वांनी जैसा कुटुंबात त्यांच्या संसारात सदा सर्वदा सुख शांती समाधान किती कन्यार्थी वरार्थी पुत्रार्थी धनार्थी उद्योगार्थी अनेक अनेक अपेक्षा जवळ तुझे सेवा रामदेव वीर विठ्ठला सेवा परमपूज्य स्वामी सेवा करतात सर्वांनी मनोरथ सिद्धी कोण तुला देऊ का म्हणून जैसा हो चातुर्मासात जैसा हांगा जैसा कालावधी जैसा निर्णय केल्याप्रमाणे सर्व कार्य यथा सांगितले झाले वैभवान झाले अशी ही कीर्तन समस्त अंग सन्मंगल प्राप्त कर कर आनंद आनंद कर संतोष आणि स्वामी महाराज की जय ओ कंड मठाधीश की जय अनेक भक्त भाविक आभार वृद्ध श्री गुरुत सर्व हिंदू जैसा गुरुमुख नाम संस्था आषाढ पंचमी आई जैसा परमपूज्य स्वामी स्वीकार दिवस हांगा जैसा सगळी सर्व गेल्या जैसा भक्त आणि जे परमपूज्य स्वामी अभिमानी अनेक शिष्यवृंदाने चातुर्मास व्रत जैसा मंगळ रामदेव का रामदेव विठ्ठला सेवा परमपूज्य स्वामी सेवक अवकाश देऊ का पश्चिम जैसा चातुर्मास समितीचे अनेक देशांगाचे आदर समितीचे सर्वानुकूल विनंती मालिक वगैरे पहिले 21 तारखे दिवस परमपूज्य स्वामी शुभ आगमन विधी संघात आणि आई दिवसाने व्रत स्वीकारा जैसा दिवस हो आई दिवसाने देवसन्निधी प्राप्त करून अंगात सागर मृतिका पूजन मृतिका आनंदन विशेष जैसा जैसा विशेष जैसा अभिषेक पूजा सारी हवन महापूजा विशेष जैसा संध्याकाळी जैसा असा पूजन होत आणि व्रत स्वीकारा जैसा संकल्प करतो ते व्रत स्वीकार करतो मन प्रसन्न म्हणा ते जैसा व्रत स्वीकार करतो जैसा अवकाश
देवतानुका तसं शुद्ध वातावरण बरे रीतीने कार्यक्रम तुमचं वसून देऊ का आणि हंगात दिवसा सर्वांचे मिळेल त्यांचे बरे मनात हो चातुर्मास सुवर्ण महोत्सव 50 वर्षाचा चातुर्मास हे स्थानात जर त्यांनी आशा केल्याप्रमाणे सांगितले आशा बरे रीती तो वसून देऊ कारण सर्वांत खुशी जातात नाही वातावरण तशी त्याचा ऐकत भारत शुद्ध पूर्णपर्यंत लोकांत जसा सर्व पूजा इत्यादी जसा त्याच्यानंतर सर्व कार्यक्रमासाठी हे सुश्रुतप्रमाणे निर्विघ्न प्रांतांनी शुद्ध केले प्रमाणे कार्यक्रम ते टायमाच्या सुश्रुतप्रमाणे थोड का अनेक त्यामध्ये सद्गंधेसा भक्त आणि परमपूज्य स्वामी अभिमानी मोठा अभिमानी अनेक त्यांचा चतुर्दिशा कर्नाटक गोमांतक महाराष्ट्र आणि जे सांगा केरळापर्यंत अनेक त्यांचा स्वामी अभिमानी लोक ते चातुर्मास अवधी येतले तुझी सेवा परमपूज्य समाज सेवा करताय सर्वांना जे सर्व सन्मंगल प्राप्त हो का सांगता की जीवन उद्योगां व्यवहारां काही अधिक अडचणी ग्रहपीडा आधिकाधिक आध्यात्मिक आदि दैविक आदि भौतिक तापत्र सगळ्या सध्या परिहार कोण देऊ का आणि देवताची सेवा परमपूज्य स्वामी सेवा केल्यान ते सज्जन पवित्र जाव का पावन जाव का समस्तान म्हणून सिद्धी कोण देऊ का आणि आम्ही बंगूर हांगा त्याचं पेंटेचे सगळे साधनाने आणि त्याचं चातुर्मास समितीचे त्याचा प्रभाकर आणि त्याचा तांका बी म्हणा खुशी जाव का समस्त देशा गौड सारस ब्रह्म म्हणणार बंगलोर आणि देशा परमपूज्य स्वामी आपण व चातुर्मासात देशा बरे रीते त्यांचे सगळी विधान घे संभ्रमयुक्त वैभवान देशा करो संजला तो सुवर्ण महोत्सव म्हणलं सुवर्ण अक्षरांवर अवकाश मागणी करतायत ते प्रमाण गरी आणि परमपूज्य स्वामीला संकल्प असं की ते सर्व संकल्प हे तुझ्या देश चातुर्मास अवधिदान केले देशा निष्ठा भक्ती भक्तीपूर्वक सेवा केला तांका बी सुदृढ आरोग्य आणि सर्व देश संकल्प सिद्धी कोणतं म्हणजे ते मठाची देशा कीर्ती आजपर्यंत दिगंत देशा वृद्धी झाली असं परमपूज्य स्वामीला आशीर्वाद आम्ही सारस्वत समाज देशा उद्धार झालं असं अशी देशा मुखा सर्व देशा एक धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सर्व देशा सन्मंगल प्राप्त होऊन समस्तांचे बरेकडे आनंद कर संतोष रक्षण Gracias.
Thank you.
समर्पयामि ओम पुरुषेण हविषा देवाय नमः समर्पयामि समर्पयामि हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सब संतन की जय। जय जय राम कृष्ण हरे, जय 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 राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण जय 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 राम कृष्ण जय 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 राम कृष्ण जय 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 राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे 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 राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय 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 राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण राम कृष्ण हरि जय जय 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 राम कृष्ण हरे राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि जय जय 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 राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राम जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम
आरत घेतो जरा रघुरामचंद्रा आरत घेतो रघुरामचंद्रा आरत
ओम श्री राम जय राम जय जय राम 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 ऐसे निशिदिनी नाम गाता प्रेम स्वयेची येईल हाता ऐसे निशिदिनी नाम गाता प्रेम स्वयेची येईल हाता निज पद पावा रे आराम म्हणता श्रीराम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम विषया पासूनी सुटेल केवळ संसारासी विटेल विषया पासूनी सुटेल केवळ संसाराशी विटेल मन हे होईल निष्काम गाता श्रीराम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम देहाची चाळग कळाग मेल सर्वरूपी समरंगी रमेल देहाची चाळग कळाग मेल सर्वरूपी समरंगी रमेल चित्सुख परात पर निज धाम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय
कृष्ण कहिए उठी भोर, कृष्ण कृष्ण कहिए उठी भोर, कृष्ण कृष्ण कहिए उठी भोर। भूर किरण के साथ कृष्ण कह, भूर किरण के साथ कृष्ण कह, बन में नाच मोर, कृष्ण कृष्ण कहिए उठी भोर, कृष्ण कृष्ण कहिए उठी भोर। पक्षी के कलरव में वंदन, पक्षी के कलरव में वंदन, पक्षी के कलरव में वंदन, वंदन लहरी करती, वंदन लहरी करती, वंदन लहरी।
स्थानात यंतानी व्रतात जसा अनेक आणि व्रत दिव्य सर्वतांनी आचरण गोष्टी होतात सत्संबंधांत का गावकशांची व्यवस्था आणि हल्ली म्हणजे सांगेले पूजा विभागात पूजा सांगेले एक शुद्ध वातावरण निर्माण का त्यात पण तुम्ही व्यवस्था की तुम्ही कर का तसे अंगा त्यात तुम्हाला संबंधानं अनेक दिवसा मोठा अभिमानी स्वाम्याला अभिमानी आणि अनेक लोक कर्नाटक आणि गोमांतक महाराष्ट्र अनेक केरळ असूनपर्यंत अनेक लोक स्वाम्याला अभिमानाने रामदेव सेवा आणि पूज्य स्वाम्यांची सेवा पूर्ण पावन जाव का हे अत्यंत श्रेष्ठ सेवा करताय आणि आचरण करता म्हणजे त्याची तुम्ही त्यांना सर्वांबद्दल लक्ष देऊ का आणि प्रसन्न म्हणून स्वामींनी व्रत स्वीकार नंतर ते काल हरण 7 शुद्ध पुन्हापर्यंत धैर्य सांगितले सतत काल हरण जाव का आणि प्रत्येक सांगितले सर्गतसाठी नागरपंचमी कृष्णाष्टमी आणि गणेशोत्सव आणि अनंत व्रत हे सर्व कार्य जे असतात येतात यांनी तुम्ही जे असं प्रसन्न मनाने जे आचरण करतो आहे तुम्ही सहकार्य का आणि त्याप्रमाणे तुम्ही जे असं आम्ही व्यवस्थित हे का काही व्यवस्था करता ज्याने अंगात अंगेल बदलले रक्षण अंग स्टाफ की प्रत्येक अंग जे असं वस्तू तर तसे अंग जे असं रक्षण करत तसं तुम्ही जबाबदारी असतात मनापर्यंत तुम्ही गृहस्थ म्हणले अंगात ते 2 महिन्यापर्यंत आम्ही बरेच तरी हंगा आम्ही रक्षण करताचे सामायिक झालं हंगा प्रत्येक कार्य अनुकूल करून देत आहेत आणि गेले एक भाग्य वैष्णव समाज समजतात तुमचं म्हणजे आश्वासन देऊ का वैष्णव स्वामीला आज्ञा आणि तुम्ही विनंती करता दिवसंतु सुखेनात्र गमिष्याम तथा तथां दर्शनस्पर्शनालाभे भवन्तः पुण्यदायकाः तुम्ही सांगितले सर्व विषय मान वाक्य देतात कसं मला स्वामीला आणि वास्तव जिंदगी धाम ती एक धाम कारण आम्हाला समाधान विषय आमची बोलतो इतर प्रयत्न करतात देवाला स्वामीला आशीर्वाद आम्ही तर सफल जातात प्रतिभजन देणं स्वामी तर त्यांनी झाल्या म्हणून सांगता असं देव स्वाम्याला आशीर्वाद करो कसं मागे भजन मार्ग निरंतरा हरि भजन मार्ग हरि भजन मारो निरंतरा हरि भजन मारो निरंतरा हरि भजन मारो निरंतरा हरि भजन मारो निरंतरा परगति गिदु निर्धारा नोडो परगति गिदु निर्धारा नोडो परगति गिदु निर्धारा नोडो भजन मारो निरंतरा हरि भजन मारो निरंतरा श्रीराम
ಮೊದಲು ತೋರುತ್ತಿದೆ ಮಧುರ ವಿಷಯ